नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत फिश करी म्हणजेच माशाचा रस्सा करतोय। ज्यावेळी आपण माशाचा रस्सा करत असतो त्यावेळी त्या माशाच्या तुकडीची सगळी चव त्या रश्श्यामध्ये उतरते आणि ते मासे चवीला खराब लागतात। त्यामुळे बरेच जण फिश करी करतच नाही। तर आज आपण इथे मस्त अशी ट्रिक वापरणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला करी सुद्धा आवडेल। तर सुरुवात करूयात। इथे मी हलवा मासा घेतलाय। तर हलवा मासा स्वच्छ धुवून चांगला निथळून घेतला। याऐवजी तुम्ही दुसरा कोणताही तुमच्या आवडीचा मासा घेऊ शकता। तर ह्या माशाने चवीपुरता मीठ अर्धा तास झाकून मुरवत ठेवून घेतलाय। तर मासे सुरुवातीला मीठ लावून ठेवणं खूप गरजेचं आहे। तर करीच्या वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया पाऊण वाटी ओलं खोबरं, बेडकी मिरची, लसूण, धने, हळद, एक छोटा कांदा, एक टोमॅटो। आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ। तर हे बघा आपलं हे वाटण तयार झालंय। जितकं शक्य होईल तेवढं बारीक वाटण्यासाठी प्रयत्न केला। आता करी करायला घेऊ। तर या कढईमध्ये घेऊया 2 टेबलस्पून तेल। तेल गरम झालं। आता यामध्ये एक छोटा लहान बारीक चिरलेला कांदा घालूया। आता याला मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे। 1-1.5 मिनिट कांदा परतला। आता यामध्ये तयार करून घेतलेलं सगळं वाटण घालायचं। आता यामध्ये घालायचं पाणी। तर इथे मी जवळपास 1.5 ग्लास पाणी घातलं। आता या करीमध्ये मीठ लावून घेतलेले मासे घालायचे आहेत आणि चवीपुरता मीठ घालताना लक्षात घ्या आपण माशांना सुद्धा मीठ लावलेलं आहे। याला चांगलं मिसळून घेऊ। यामध्ये आता 7 ते 8 कोकम घालायचं आणि हे चांगलं मिसळून याला उकळी येण्याची वाट पाहायची। करीला उकळी आल्यावर गॅस बंद करायचा। आपली मस्त अशी मालवणी फिश करी तयार झालेली आहे। आता आपण फिश फ्रायची रेसिपी करूया। त्यासाठी उरलेल्या माशांवर आपण पूर्ण 1 लिंबाचा रस घालू आणि ह्यावर लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून या माशांना मिक्स करून घेऊ। त्यानंतर एका प्लेटमध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ, बारीक रवा, थोडंसं मीठ आणि लाल तिखट घालून मिक्स करून घ्यायचं। तर आता एका पसरट तव्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल मी गरम करायला ठेवलंय। तेल हलकसं गरम असताना आपल्याला हे मासे फ्राय करायचे आहेत। गॅस आपण मध्यम करू आणि साधारण ह्याला मिनिटभरासाठी एका बाजूने फ्राय करूया। साधारण 1-1.5 मिनिट झाली आहेत। आता मासा एका बाजूने फ्राय झाला। दुसऱ्या बाजूने आपण असेच फ्राय करून घेऊ। आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मिनिटभर फ्राय करून घेतले। तर दोन्ही बाजूने आपण मासे छान फ्राय करून घेतले। तर आपली माशाची करी आणि फ्राय दोन्ही तयार झालेत। भात सुद्धा मी तयार करून घेतलाय। गरमागरम फिश थाळी सर्व करूया। अशा पद्धतीने आपण मस्त फिश करी आणि फिश फ्राय बनवलं। तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी वाटली। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा। पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये।